वर्धा में कम वर्षा से किसानों पर अब दोहरी बुआई का संकट है। कृषि विभाग के आह्वान करने पर भी किसानों ने जमकर बुआई की है, लेकिन बारिश न आने से अब उन पर दोबारा बुआई करने का संकट आ चुका है। मानसून शुरू हुए दो हफ्ता से अधिक समय बीत चुका है, लेकिन जिले में मानसून नहीं आया है, फिर भी किसानों ने जमकर बुवाई की है। बारिश नहीं होने से इन किसानों को दोहरी बुवाई के संकट का सामना करना पड़ सकता है। कृषि विभाग इस साल बार बार किसानों से बारिश में देरी करने की जानकारी दे चुका है। औसत 100 मिमी जब तक बारिश दर्ज न हो तब तक बुवाई न करें, यह सलाह दी गई। हालांकि कृषि विभाग भी किसानों द्वारा खेती करने में अनिच्छा से नाराज है। जिला कृषि अधीक्षक अनिल इंगले ने कहा कि जिन किसानों ने बुवाई की है वो अब स्प्रिंकल की मदद से फसल बचाने का प्रयास करें। तर पहला विषय जो आहे तो कमी पावसाचा आहे। वर्धा जिल्ह्यात अजून पुरेसा पाऊस पडलेला नाही आहे। वर्धाच नाही तर इतरही महाराष्ट्राच्या भागामध्ये पाऊस हा पुरेसा आलेला नाही आहे। आता पाऊस जो कमी आहे तर त्याची वाट पाहणे आपल्या हातात आहे, परंतु अजूनही शेतकऱ्यांनी पूर्ण पाऊस पडल्याशिवाय पेरणी करू नये, कारण की पेरणी जर केली तर बियाणे उगवणार नाही आणि मग शेतकऱ्याचा जो बियाण्यावर केलेला खर्च आहे आणि मशागतीवर केलेला जो खर्च आहे तो वाया जाईल। या व्यतिरिक्त मात्र ज्या शेतकऱ्यांनी आधीच पेरणी केलेली आहे तर त्यांना आता आपले पीक वाचवणं आवश्यक आहे। तर पीक वाचवणे म्हटलं म्हणजे आता त्यांनी ओळखणी करावी, जेणेकरून मग त्या पिकाच्या मुळावर मातीचा भर लागेल आणि जे पाण्याचं बाष्पीभवन आहे, जे काय पाणी उपलब्ध आहे त्याचं बाष्पीभवन होणार नाही। त्यानंतर ज्या शेतकऱ्याकडे विहिरीच्या सिंचनाची उपलब्धता आहे त्यांनी ठिबक आणि तुषारचा वापर करावा आणि आपल्या पिकाला ज्याला आपण संरक्षित ओलीत म्हणतो ते संरक्षित ओलीत द्यावे आणि आपण प्रार्थना करू की या येत्या 4-5 दिवसात पाऊस येईल, कारण तसं हवामान खात्याचं प्रिडिक्शन आहे। पाऊस हा मृग नक्षत्रात पाऊस येतो, 7 तारखेपासून जूनच्या 7-8 पासून पाऊस येणार आहे असं वर्तमानपत्रात हवामानवाले अंदाज जे करणारे आहे त्यांनी सर्वांनी दिलं होतं, पण पाऊस काही चक्रीवादळामुळे आला नाही, त्यामुळे शेतकऱ्यांची परिस्थिती अतिशय बिकट आहे। कृषी विभागाने जरी सांगितलं होतं की बा पाऊस आल्याशिवाय तुम्ही पेरणी लावून करू नका, पण शेतकऱ्यांचा जो ठरलेला दरवर्षीचा जो टाईम टेबल असतो त्यानुसार शेतकरी पहिले लावण नंतर पेरणं हे सर्व करतात आणि शेतकरी एक आशावादी आहे, हा नेहमी तो आशावादी असतो की बा आज नाही तर उद्या पाऊस येणार आहे,